नमस्कार. इझी कुकिंगमध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत थंडगार असा मठ्ठा म्हणजेच मसाले ताक. तर चला बघूया आपण हा मठ्ठा कसा बनवायचा. तर त्यासाठी इथे आपण 2 ग्लास ताक घेतलेलं आहे. तर हे घरी बनवलेलं ताक आहे. दही घुसळून त्यामध्ये पाणी घालून आपण हे ताक बनवून घेतलेलं आहे. पूर्वी लग्न म्हटलं की मसाले भात, जिलेबी आणि मठ्ठा असा बेत ठरलेलाच असायचा आणि त्याची चव पण खूप छान असायची मठ्ठ्याची. तर तसाच मठ्ठा मी आज तुम्हाला बनवून दाखवते आहे. तर यामध्ये आता आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. फार कमी साहित्यामध्ये हा बनतो. तर हे मी इथे थोडं मीठ घातलेलं आहे. हे साधं मीठ आपलं. आणि आता त्यामध्ये आपण थोडंसं सैंधव मीठसुद्धा घालूया, कारण सैंधव मिठाने या मठ्ठ्याला छान टेस्ट येते. आता इथे मी या 4 मिरच्या आणि थोडंसं आलं याची पेस्ट करून घेतलेली आहे. तर यामधली आपल्याला थोडीशी पेस्ट आपण यामध्ये घालणार आहोत. फार तिखट आपल्याला हे करायचं नाही आहे. तर ही आलं आणि मिरचीची पेस्ट आहे फक्त. ही घालून आपण छान मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये आपल्याला थोडीशी जीरा पावडर घालून घ्यायची आहे. हेही आपण छान मिक्स करूया. यामध्ये आपण थोडीशी चवीपुरती साखर पण घालायची, थोडीशी तुम्हाला आवडत असेल तर. आणि कोथिंबीर घालूया. पुदिन्याची पानंसुद्धा तुम्ही घालू शकता. तर असा हा थंडगार मठ्ठा, पचनासाठी अत्यंत उपयुक्त असा हा मठ्ठा तयार आहे. तर तुम्ही या पद्धतीने हा मठ्ठा नक्की करून बघा. हा फार तिखटही नसतो, फार घट्टही ताक घ्यायचं नाही आपल्याला यासाठी. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर तुम्ही लाईक करा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा.